आज या ठिकाणी सन्माननीय संजयभाई पारकर यांनी महाविकास आघाडीच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे। ही निवडणूक घराणेशाही विरुद्ध एक सर्वसामान्य कार्यकर्ता अशा प्रकारची निवडणूक आहे आणि म्हणून आजच्या रॅलीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा सहभाग या ठिकाणी दिसतोय। कोणी या ठिकाणी मोठ्या गाडीवाले इनोवावाले दिसत नाहीये, श्रीमंत कार्यकर्ते कोण दिसत नाहीये। गेले 10 वर्ष नितेश राणे या मतदारसंघाचा आमदार आहेत। 90 पासून सन्माननीय राणेसाहेब या मतदारसंघाचे आमदार आहेत। 1999 मध्ये नारायण राणेंनी नरडवे धरणाचं भूमिपूजन केलं, तेही धरण त्यांच्या मुलाला आज पूर्ण करता आलेलं नाहीये। मला वाटतं नवीन कामं करणं ही बाजूला जाऊ दे, आज ते सांगतायत की मी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये शाश्वत विकास केलेला आहे। मी एकच नारायण राणेंना विनंती करेन की तुमच्या मुलाने काय विकास केला आहे। हे वैभववाडी उंबरडे रोड आहे, या रोडने आपण 60च्या गतीने गाडी चालवावी आणि आपल्या मुलाने केलेल्या कामाचं कौतुक करावं। नॅशनल हायवे बावडा घाट आहे, गेले 11 वर्ष बंद आहे, ही तुमच्या मुलाची कामगिरी आहे। मला वाटतं उंबरडे वैभववाडी रस्त्याला उंबरडे प्राथमिक आरोग्य केंद्राला एखादी गरोदर महिला असेल तर वैभववाडी येईपर्यंत मला वाटतं तिची डिलिव्हरी होऊन जाईल, एवढ्या पद्धतीने त्या रस्त्याची मे मध्ये केलेल्या रस्त्याची अवस्था आहे। त्याचं एकच कारण आहे, इथल्या आमदाराचा एक कमी कार्यक्रम विकास कामं करा, या ठिकाणी वर्क ऑर्डर द्या आणि माझी काय असेल की टक्केवारी टाका, कमिशनवर करणारा आमदार म्हणून त्याचं नाव या महाराष्ट्रामध्ये घेतलं जात आहे। आणि म्हणून अशा आमदाराला उद्याच्या आपल्याला 20 नोव्हेंबरला पाडायचं काम आपल्याला करावं लागेल। सर्वसामान्य घरातला एक या ठिकाणी असलेला उमेदवार सन्माननीय उद्धवजींनी आपल्याला दिलेला आहे। भ्रष्टाचाराच्या बद्दल काही बोलू शकत नाही। छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा या आमदाराने सोडलेलं नाही आहे। ज्या आपटेने शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला तो आपटे या नितेश राणेचे कौटुंबिक संबंध असल्याचे फोटो वृत्तपत्रातून आलेले आहेत। दुसरा विषय भ्रष्टाचाराचा असेल, डॉक्टर मुंगेकर साहेब हा विषय तुम्ही लावला पाहिजे आणि आम्हाला या विषयाला तुम्ही पाठिंबा दिला पाहिजे। जवळजवळ सामाजिक विकास निधीमधनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती 2.5 लाखाची बेंच मागासवर्गीयसाठी घेतली गेली आणि त्याच्यावरती नितेश राणेचं नाव लिहिण्यात आलं। नावही लिहून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव फोडण्याचं काम या नितेश राणेच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि एका बेंचमध्ये 9,000 रुपये खाण्याचं काम या इथल्या चांदण्या चौकडीने केलेलं आहे। म्हणजे इथल्या राष्ट्रपुरुषांना सुद्धा या असलेल्या यांच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सोडलेलं नाहीये आणि म्हणून उद्याच्या 20 नोव्हेंबरला ही जी निवडणूक होणार आहे ही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध निवडणूक आहे, घराणेशाहीच्या विरुद्ध निवडणूक आहे आणि म्हणून घराणेशाहीच्या विरुद्ध भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मशालीच्या समोरचं बटन दाबून महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार सन्माननीय संजयभाई पारकर यांना प्रचंड मताने विजयी करा एवढी विनंती करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।